मी रजनी आजी आज तुम्हाला नारळाच्या वाटल्याची चिंबोरी बनवून दाखवते. अशा आम्ही साफ करतो, भरायला मसाल्यात भरायला साफ करतो. दोरीने बांधलेली असतात ती सोडायला लागते, मग धुवायला लागते. अशी धुवायला लागतात. जर काहीतरी असलं त्याशी हा डुका म्हणजे जरा ठेचायचा. ठेचल्याने म्हणजे तो फुटतो नाही, तो खायला इजी होतो. त्याची मच्छी निघते आपले लवकर, असं तोंडाने फोडायला नको. ही अशी साफ करायला हे असे घाण असते ती काढायला लागते, मग खायला बरं वाटते. चिंबोरी वाटल्यासाठी काय काय लागते ते मी सांगते. हा नारळ, हे लसूण, हे अद्रक आणि हा खडा गरम मसाला, हा कांदा आणि ही मिरच्या, कोथिंबीर, हे त्या गरम मसाल्यातली साजीर आणि ही चिंबोरी. तलायला बारीक कापायचं आणि मग तलायला घालायचं. टाकल्यावर नारळ आणि कांदा मिक्स करून भाजायचं. कांदा नारळ शिजवायला थोडंसं झाकण देतो. नारळ कांदा भुजते त्यावेळी आम्ही हे वाटण करतो. मिरची, कोथिंबीर आणि गरम मसाला. वाटण तयार होते, अर्ध झालेलं आहे. ते आम्ही या भांड्यात काढतो आणि मग अजून वाटायचं आहे. ते वाटल्यावर आम्ही परत तळणार आणि मग चिंबोऱ्यात भरायचं. म्हणजे आमच्या चुली होती, चुली होत्या. त्या चुलीवर आम्ही नारळ आणि कांदा अख्खं असं तुकडे करून ना भाजायचे. अख्खा नारळ आणि कांदा तर जरा चीर परायची कांद्याला आणि तो भाजायचा, मग तो वाटण करायचं. असं पहिला म्हणजे. आता काय, आता गॅस आले म्हणजे आता गॅस जमेल ना, गॅस खराब होतात म्हणून आम्ही असं फ्राईंग पॅनमध्ये नारळ भाजतो. कांदा नारळ भाजलेला आहे तो मी बाजूला काढतो. असा एकदम डार्क कलर यायला पाहिजे का? असं झालं, असं असेल तर चवीला बरा लागतो. हे लसूण, आलं आणि हे भाजलेला कांदा आणि नारळ हे मी आता वाटण करतो.
याच्यात टाकतो मिक्सर. आता हे वाटण तयार झालेलं आहे. मी याच्या भांड्यात काढते. आता वाटण तयार झालं वाटूशी. त्याच्यात तेल टाकून परत परतवून ते गरम करतो आणि मग चिमोऱ्यात भरायचं. बुकणी घेतल्या. मसाला म्हणजे आमचा कोली मसाला 2 चमचे तो मी घातलेला. थोडीशी हळद टाकते आणि मीठ. त्याजवळ तिखट मसाला नसला कोली मसाला तर लाल तिखट तुम्ही घालू शकता. असं वाटण आम्ही तयार करतो आणि मग ते चिमुऱ्यात भरतो. ते चिमुऱ्यान वाटलं वरीतो. आता ही अशी सेट करायची आजी तव्यावर. पुरेसं पाणी घेऊन ते मग परत फिरवू आम्ही शिजल्यावर. ही अख्खी चिंबोरी पाण्यात बुडली पाहिजे काय? म्हणजे मग शिजतील नाही. चिंबोरी वाटल्या भरून झाली. आता मी गॅसवर ठेवते आणि मग अर्धा तास त्याला लागेल शिजवायला. आता थोडस झाकण ठेवते मग काढू. आता हे मी गॅसवर ठेवलं अर्धा तास लागेल मग ते तयार हो. या अर्ध्याला उकळी आल्यावर आम्ही असं फिरवून ठेवतो म्हणजे दोन्ही बाजूनी शिजणार. अजून आता किती मिनिटं शिजवायची आजी? 15 ते 20 मिनिटं शिजवायची. बंद करायचं. आता ही शिजलेली आहे. पाणी सुकलं याचं सगळं. ते आता आम्ही बाउलमध्ये काढतो. ही चिमोरी तयार झालेली भाकरी सोबत तुम्ही खा.